गिरीश महाजनांचे सलीम कुत्तासोबत संबंध असल्याचा एकनाथ खडसेंचा गंभीर आरोप. विधान परिषदेमध्ये फोटो दाखवत मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी. १९९८ मध्ये छोटा राजांच्या हस्तकांनी सलीम कुत्ताची रुग्णालयामध्ये हत्या केली. काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या दाव्यानं खळबळ. माझी कागदपत्र खोटी असतील आणि गुन्हा सिद्ध झाला तर एसीबीच्या कार्यालयात फाशी घेईन, सुधाकर बडगुजर यांचा इशारा. सगळे मोठे प्रकल्प एकाच कंत्राटदाराला का मिळतात, राज ठाकरेंचा सवाल. उशिरा मोर्चा काढल्यानं महाविकास आघाडीलाही सुनावलं, म्हणाले सेटलमेंट नीट न झाल्यानं मोर्चा काढला का. एनआयएची दक्षिण भारतातल्या 19 ठिकाणी छापेमारी. अमरावतीच्या अचलपूरमधून एक तरुण एनआयएच्या ताब्यात, दहशतवादी कारवायांमध्ये गुंतल्याचा संशय. अवकाळी पावसावरील चर्चेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज उत्तर देणार. मदतीच्या पॅकेजकडे शेतकऱ्यांचं लक्ष, सोलर एक्सप्लोझिव्ह कंपनीतील स्फोटाचे पडसाद उमटण्याचीही शक्यता. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज मराठा आरक्षण उपसमितीची नागपूरमध्ये बैठक, तर आरक्षणासाठी संभाजीराजे छत्रपतींकडून दिल्लीमध्ये राज्यातील सर्वपक्षीय खासदारांची बैठक. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या तिजोरीत खडखडाट. काँग्रेसचे कार्यकर्ते डोनेट फॉर देश या संकल्पनेतून घरोघरी फिरून पक्षासाठी देणगी गोळा करणार. १९९३ मुंबई साखळी स्फोटाचा मास्टर माइंड दाऊद इब्राहिम पाकिस्तानमधल्या रुग्णालयात दाखल. विषप्रयोग झाल्याची पाकिस्तानी मीडियाची माहिती. भारत किंवा पाकिस्तान सरकारकडून दुजोरा नाही. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.